आणि त्याच्यातून ते जास्त पर्सेंटेज भाजल्यामुळे मृत्यू झाला हे नक्की आहे. त्याच्यावर राजकारण झालं हेही अख्ख्या महाराष्ट्राने देशाने मुंबईने पाहिलं. पण ज्यावेळेला ते बाळ म्हणजे ज्या दिवशी घडलं त्या दिवसापासून त्या आजपर्यंत तिथले असलेला आमदार सुनील शिंदे, तिथे असलेले नगरसेवक आशिष चेंबूरकर, तिथे असलेले सगळे सैनिक हे आजही त्यांच्याबरोबर आहेत. म्हणजे नुसतं यायचं नाटकं करायचं आणि निघून जायचं असं कधीही शिवसेनेने केलं नाही, करणार पण नाही. त्या बाळाची दररोज मला डॉक्टर पवार आमचे यांच्याकडनं फोन यायचा की आज बाळाचं हे म्हणजे त्याचं आता आपण स्किन ग्राफ्टिंग पण केलेलं आहे. दुसरंही म्हणजे त्या सिनियर डॉक्टरांशी मी बोलले, परत अजून एका हाताचं आहे अर्थात ते केल्यानंतर त्याला फिजिओ करणं जास्त नाही तर ते एकदम स्टिफ हात होऊ शकतो, जास्त एकदम कडक होऊ शकतो. त्यामुळे त्या आणि अगदी लहान आहे त्याच्यामुळे त्याच्या कलानी ते घ्यावं लागतं. अर्थातच मी तेव्हा सांगितलं होतं की याला जर कोणी पालक नाही तर आता त्याचे गार्डियन आम्ही आहोत, शिवसेना आहे. आणि आदित्य ठाकरे साहेब दररोज त्याची माहिती विचारत असतात, मला स्वतःला विचारतात, डॉक्टरांशी बोलतायत. त्यामुळे नुसतं एखादी घटना घडली तर त्याच्यावर खूप गदारोळ करून विरोधक ज्या पद्धतीने प्रशासनाला धारेवर विरोधी सत्तेतल्या एकत्र पूर्ण जबाबदारी घेतली पाहिजे अर्थात ती घेतली आम्ही. आणि म्हणूनच त्याचे आता नाना नानी, त्याचे दादा दादी, काका काकी आणि त्याचे मामा असं सगळ्यांना बसून एक आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. कारण शेवटी त्यांची कितपत तयारी आहे, कारण आम्हाला खूप वाटतं की त्या मुलाला चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवावं, त्यांनी चांगलं शिकावं, त्याचं सगळं पालकत्व आम्ही घ्यावं. पण त्यांच्या घरच्यांना काय वाटतं आणि बऱ्याच वेळेला असं घडतं पण की आपण मोठ्या रकमा देतो आणि ते बाळ 18 वर्ष होईपर्यंत ते संपलेलं असतं, म्हणजे त्याच्या नशिबी ती दुर्दशाची येते. आणि ती होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्ही त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना बोलवतो आहे, त्यांच्याशी बोलणार आहोत, कारण अजून 1.5 महिना तरी तो या हॉस्पिटलमध्ये राहील. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.